ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील। मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध, नियम आणि अटी लागू। संपर्क 8530 33 34 11। आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांचं भव्य स्मारक त्यांच्या जन्मभूमीत सिंधुदुर्गात व्हावं ही कोकणातीलच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील पत्रकारांची इच्छा होती। अखेर हे स्वप्न साकार झालंय। 1980 साली जिल्हा पत्रकार संघाची स्थापना झाल्यापासून आजतागायत 12 जिल्हाध्यक्षांनी यासाठी हातभार लावला। अनेक वर्षांपासूनचं हे स्वप्न अखेर साकार झालंय। या स्वप्नपूर्तीसाठीच्या या प्रवासाचा कोकण 7 लाईव्हनं घेतलेला हा आढावा। आद्य पत्रकार आणि मराठी वृत्तपत्र सृष्टीचे जनक असणारे बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्म सिंधुदुर्गातला अशा या महान पत्रकाराचं स्मारक आपल्या जन्मभूमीत सिंधुदुर्गात व्हावं अशी इच्छा कोकणासह तमाम पत्रकार बांधवांची होती आणि अखेर आज ती स्वप्नपूर्ती झालेली आहे। जी स्वप्नपूर्ती माझ्या हातामध्ये आहे। ज्येष्ठ संपादक गजाननजी नाईक यांनी या संपूर्ण पुस्तकात या स्वप्नपूर्तीबद्दल सर्व गोष्टी सांगितलेल्याच आहेत। त्यांची मनोगत जे आहे किंवा यासाठी जो काही लढा उभारावा लागला, इतकी वर्ष मेहनत घ्यावी लागली, त्याबद्दल सर्व माहिती आहे। हे भवन आपण ज्यावेळी पाहतो तर अगदी सुसज्ज आणि मोठं असं हे भवन, अगदी महाराष्ट्रातलं पहिलं पत्रकार भवन आणि दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांची आठवण, यांच्या स्मारक रूपी असणारं हे भवन नक्कीच येणाऱ्या पत्रकारितेसाठी, येणाऱ्या नवीन पत्रकारांसाठी ऊर्जा देणार आहे, प्रेरणा देणार आहे। आणि याच ठिकाणी असणारं बाळशास्त्रींचं स्मारक असेल किंवा बाळशास्त्री जांभेकरांचा पुतळा, विशेष म्हणजे हा पुतळा ज्यांनी साकारला आहे ते सावंतवाडीचे विलास मांजरेकर, त्यांनी हा पुतळा या ठिकाणी साकारलेला आहे। एक अतिशय सुबक असा पुतळा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो। स्मारकं उभी राहिली जातात, थोर नेत्यांची उभी राहतात, पत्रकारांची उभी राहतात, पण विचार जपणं गरजेचं असतं। हाच विचार जपायचं काम पत्रकार बांधव करतात। सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघ असेल, मराठी पत्रकार परिषद असेल आणि सगळेच पत्रकार बांधव जे दर्पणकारांना मानतात ते सर्वजण करतात। आणि आज त्यांच्यासाठी अतिशय आनंदाचा दिवस, केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या हस्ते या भवनाचं नुकतंच उद्घाटन पार पडलं। अगदी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सगळ्याच नेते मंडळींनी देखील याला शुभेच्छा दिल्या। माझ्यासोबत असं व्यक्तिमत्व आहे ज्यांनी या भवनासाठी प्रचंड मेहनत घेतली, त्यांच्या काळात खऱ्या अर्थानं या भवनाला मूर्त स्वरूप आलं। ते ज्येष्ठ संपादक गजाननजी नाईक सर माझ्यासोबत आहेत। सर, माझा पहिला प्रश्न एवढाच आहे तुम्हाला, कारण आज स्वप्नपूर्ती झालेली आहे, माझ्या हातामध्ये ही स्वप्नपूर्ती आहे। ही वाचल्यानंतर प्रत्येकालाच ही स्वप्नपूर्ती कशी होती, काय होती हे समजतं, पण आजच्या क्षणी तुमची भावना काय आहे, पहिली प्रतिक्रिया काय? मगाशीच म्हटलं, आज सोनियाचा दिन, मराठी पत्रकार, देशातल्या संपूर्ण तमाम मराठी पत्रकारांचा हा आजचा सोनियाचा दिवस आहे। कारण बाळशास्त्री जांभेकर हे मूळ सिंधुदुर्ग जिल्ह्यातले कुंभुर्ले गावचे आपले सुपुत्र आहेत, परंतु मी माझे पत्रकारितेला जवळ 50 वर्ष पूर्ण झाली। मी या पत्रकारिता करीत असताना या बाळशास्त्री जांभेकर दर्पणकारांचं कुठेही स्मारक नाही हे माझ्या लक्षात आलं आणि ती एक खंत राहून गेली की ज्या बाळशास्त्री जांभेकरांनी संपूर्ण जगाला आपल्या वृत्तपत्रसृष्टी, मराठी वृत्तपत्रसृष्टीचा माहिती करून दिली आणि तमाम म्हणजे सतीविरोधी कायदा असू दे किंवा इतिहास संशोधन असू दे, बालवाङ्मय असू, सगळ्या क्षेत्रामध्ये आपला ठसा उमटवला। ह्या महान व्यक्तिमत्वाचा कुठेतरी एक भव्य दिव्य स्मारक असावं अशी माझी कल्पना बरेच दिवस होती। आणि आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याची स्थापना 1980 दरम्यान झाली। त्यावेळीसुद्धा जिल्हा पत्रकार संघ स्थापन झाल्यानंतर पहिले जे अध्यक्ष होते ते आमदार जयानंद मटकर होते, त्याच्यानंतर श्रीधर मराठे झाले, माधव कदम झाले, संतोष व्यंगणकर झाले, अण्णा केसरकर झाले, त्याच्यानंतर असे गणेश जेठे, नंतर उमेश तोरडकर, अशा 10 जिल्हाधीशांनी आपापलेपणे प्रयत्न केले, परंतु कुठेतरी निश्चित त्याला स्वरूप येत नव्हतं। सुदैवाने 2010ला आपण हा भूखंड ताब्यात घेतला जिल्हा पत्रकार संघाने। त्यानंतर माझी कारकीर्द सुरू झाली। या कारकिर्दीत आपण तो भूखंड ताब्यात घेतला आणि हा भूखंड घेण्यासाठी आम्हाला तत्कालीन आपले पालकमंत्री असलेले नारायणराव राणे यांनी आपल्या निधीतून, वैयक्तिक निधीतून 6 लाखाची देणगी दिली होती आणि नंतर आपला हा पाया घातला गेला आणि पुढे काम सुरू झालं।
आणि त्यानंतर आपल्या शासनात बदल झाला आणि युतीचे शासन आलं. देवेंद्र फडणवीसच्या मंत्रिमंडळामध्ये आपल्या सावंतवाडीचे दीपक केसरकर हे अर्थ राज्यमंत्री नियोजन मंत्री म्हणून त्यांना पदभार मिळाला. आणि सुदैवाने दीपक केसरकर आणि आमचे तसेच सगळ्या पत्रकारांचे सलोख्याचे संबंध त्यांच्याशी आम्ही हितगुज केली आणि कोणत्याही परिस्थितीत आपल्याला बाळशास्त्री जांभेकरांचं स्मारक आपल्या जिल्ह्यात उभारायचे आहे असं ठाम मनाने घेतलं आणि त्या दृष्टीने प्रयत्न सुरू झाले. त्यानंतर आपण जागा घेतल्यानंतर आता आराखडा कसा असावा, कारण आपल्या जिल्ह्यात जवळजवळ 20 ठिकाणी आपली पत्रकार भवनं आहेत. पण ती पत्रकार भवनं म्हणजे फक्त एक बिल्डिंग या स्वरूपात ती गेली आहेत. काही ठिकाणी आता बंदही पडली. परंतु तसं न राहता हे बाळशास्त्री जांभेकरांचा प्रेरणास्रोत, त्यांचं मार्गदर्शन, त्यांचा वारसा जतन व्हावा या दृष्टीने काहीतरी भव्यदिव्य व्हायला पाहिजे या ध्येयाने आम्ही संपूर्ण जिल्ह्यातील सर्व पत्रकार एकजुटीने धडपडलो. मी या मुद्दाम ते सर्वांचं ऋण मान्य करेन की या सर्व जिल्ह्यातील पत्रकारांनी तब्बल 9 वर्ष मला या जिल्हा अध्यक्षपदी ठेवलं आणि माझ्याकडून हे काम करून घेतलं. हे काम करत असताना आम्हाला सर्व ठिकाणी मदत झाली. आपली जी मातृसंस्था आहे मराठी पत्रकार परिषद, ज्याचे 8 ते 10,000 मेंबर्स आहेत, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 36 जिल्ह्यामध्ये या परिषदेचे सगळे लोक आहेत. याच्यात मुख्य विश्वस्त श्री इसम देशमुख साहेब, विश्वस्त आपले सिंधुदुर्गचे सुपुत्र किरण नाईक, अध्यक्ष बाबळे, ही सगळी जी मंडळी आहे ही आम्ही सगळी मंडळीने आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पत्रकारांना बळ दिलं आणि मंत्रालय स्तरावर त्यांनीसुद्धा याचा पाठपुरावा केला. आणि त्याचं फळ म्हणून आपल्याला 2014मध्ये दीपक केसरकर राज्यमंत्री असताना 2018मध्ये विधिमंडळात हे स्मारक मंजूर करणार असल्याचा ठराव घेण्यात आला. या दोन्ही सभागृहात ठराव घेतल्यामुळे शासनाने याला मान्यता दिली आणि पुढची प्रक्रिया वेगाने होऊ लागली. त्याच्यानंतर आम्ही त्याचा आराखडा केला. तो 4,55,00,000चा आराखडा केला. मला वाटतं पहिल्यांदा हा 1-2 कोटीचा आराखडा होता. परंतु मी तत्कालीन जिल्हाधिकारी उदय चौधरी यांचे निश्चित आभार मानेन की त्यांनी हे जर स्मारक तुम्ही आपल्या जिल्ह्यात करणार असाल आणि ते राज्यस्तरीय व्हावं या दृष्टीने त्यांनी चांगला आर्किटेक्ट नेमून चांगल्या भव्य दिव्य असं स्मारक करावं अशी आम्हाला मार्गदर्शन केलं. आणि त्यांच्या कल्पनेतूनच आज ही 3 मजली भव्य दिव्य इमारत उभी राहिलेली आहे. त्यानंतर आपल्याला जेव्हा निधीचा हे तुटवडा होता त्यावेळी या युती शासनाने 3 कोटीचा निधी ताबडतोब मंजूर करून तो वर्ग केला आणि उरलेला पुन्हा ठाकरे सरकारांच्या काळात 1,40,40,00,000चा निधी मिळाला. अशा प्रकारे 4,55,00,000चा हा निधी पूर्णपणे आपल्या या इमारतीसाठी वापरला गेला आहे. आणि आज त्याचं भव्यदिव्य स्वरूप प्राप्त होण्यात अनेक लोकांचे सहकार्य लाभलेलं आहे. सार्वजनिक बांधकाम खात्याने गेल्या 2-3 महिन्यात तर अपरिमित अतिशय परिश्रम घेतले आणि आज जे आपण हे एवढं भव्यदिव्य पाहतो याच्यात त्यांचाही वाटा निश्चित आहे. या सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्याच्यानंतर काही संस्था आहेत, आपली मराठी पत्रकार परिषद आहे आणि मुख्य म्हणजे संपूर्ण देशातील मराठी पत्रकार हा एक केंद्रबिंदू आहे आणि ह्या सर्वांच्या सहकार्यातून हे प्रेरणास्पद उभं राहिलेलं आहे. आता इमारती उभा राहिल्यानंतर त्याच्यापेक्षा इमारतीपेक्षा त्या इमारतीमधून काय हे जातो संदेश जातो हे महत्त्वाचं आहे. ही बाळशास्त्री जांभेकरांचं स्मारक आहे. त्यामुळे या स्मारकातून चांगले मराठी पत्रकार निर्माण व्हावेत. पत्रकारिता ही जसा त्यांनी वसा जपला, आज त्यांच्या काळातला वसा वेगळ्या पद्धतीने होता, आज वेगळा आहे, तरी पण एक पत्रकारिता आहे त्याची किंमत प्रतिष्ठा राखून त्याचं वारसा जतन करून पुढे जाण्याचं मोठं आव्हान आपल्या पुढील पत्रकारांवर आहे. आणि मला वाटतं निश्चितच त्या दृष्टीने या स्मारकाचा उपयोग होईल. या स्मारकामध्ये आपण अतिशय चांगली ग्रंथालय सुरू करतो की जेणेकरून संपूर्ण मराठी पत्रकारला या मराठी पत्रकारितेबद्दलची माहिती पूर्ण होईल. जर्नलिझम म्हणजे काय, वृत्तपत्र विभाग काय याची आपण पुस्तकं इथं आणणार आहोत. इथे एक आर्ट गॅलरीची एक कल्पना मी केली होती की आपल्या कोकणची भूमी ही नररत्नांची भूमी मानली जाते. तर ही जी नररत्न आहेत अशी अनेक नररत्न ही प्रकाशात आलेली नाही अशांची माहिती, म्हणजे त्यांचं तैलचित्र आणि त्यांची थोडक्यात माहिती अशा प्रकारचं इथं एक हे तयार करावं अशी एक कल्पना आहे. आणि त्याचबरोबर आता आपण नवीन इंटरनेट युगात पदार्पण केलं आहे की जगातल्या कुठल्याही गोष्टी आज इंटरनेटशिवाय पूर्ण होत नाही. त्यामुळे या ठिकाणी इंटरनेटची व्यवस्था करूनसुद्धा म्हणजे इथं बसून आपण जगातल्या कुठल्याही भागाशी संपर्क साधून त्याचा आपण लाभ घेऊ शकतो. या दृष्टीनेही आपली यंत्रणा करण्याची आहे. या ठिकाणी सभागृह चांगलं हे केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण इमारत भव्यदिव्य असते, परंतु त्यांचा मेंटेनन्स हा अतिशय जिव्हाळ्याचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे.
आज आमच्या पत्रकार संघासमोर हाच महत्त्वाचा प्रश्न आहे. आम्ही तो स्वतः शासनाकडे मांडणार आहोत की शासनाने आम्हाला फक्त आमचा भूखंड आहे, त्या भूखंडावर त्यांनी इमारत बांधून दिली आहे. मालकी आता शासनाचीच आहे, परंतु ती जिल्हा पत्रकार संघाकडे दिली आहे. परंतु यांचं मेंटेनन्स कोण राखणार? तर त्या दृष्टीने आम्ही 6 चांगले VIP सूट इथं निर्माण केलेले आहेत, जेणेकरून राज्यभरातील जे पत्रकार कोण अभ्यास करण्यासाठी येतील, पर्यटनासाठी येतील, त्यांना इथं राहून ते तो सगळं लाभ घेता येईल. त्या दृष्टीने आम्ही कमर्शियल बेसिसवर पण हे सूट देण्याचा विचार करतो आहोत. सभागृहसुद्धा त्या दृष्टीने आम्ही वापरत नाही आणि त्यातून जो काही सोर्स होईल त्यातून ह्याचं जो मेंटेनन्स होईल अशी अपेक्षा आहे. परंतु हे तेवढं वाटतं तेवढं सोपं नाही. म्हणून आमची शासनाकडे अशी एक मागणी आहे की हे बाळशास्त्री जांभेकरांचं स्मारक हे केवळ सिंधुदुर्गचं नाही, तर तमाम मराठी पत्रकारांचं, राज्यातील देशातील पत्रकारांचं आहे आणि त्या दृष्टीने स्मारकाची देखभाल जतन होणं हे आवश्यक आहे. त्या दृष्टीने दरवर्षी किमान 6 लाखाचं अनुदान या स्मारकाला मिळावं या दृष्टीने शासनाने शासन आदेश काढावा अशी मागणी आम्ही पत्रकार संघातर्फे आपण लवकरच करणार आहोत. ती जर शासनाने मान्य केली तर हे स्मारक हे सगळ्यांना आदर्शभूत असं राहील, त्याचं जतन चांगला होईल, त्यांचा वारसा पुढे होईल अशी मला निश्चित खात्री वाटते. मी आपल्या या माध्यमातून निश्चित सांगू इच्छितो की ज्या पद्धतीने ज्या लोकांना गेले 4-10 वर्ष आम्हाला सहकार्य केलं आणि हे स्मारक उभं राहिलं त्याबद्दल त्यांचे ऋण तर निश्चित केले पाहिजे. परंतु हे स्मारक त्याला शोभेल असंच पुढे कंटिन्यू राहावं, जतन राहावं या दृष्टीनेही राज्यभरातील पत्रकारांनी आपली कॉन्ट्रिब्युशन, आपल्या खालीचा वाटा द्यायला हवा अशी माझी विनंती आहे. आपण मला ही संधी दिली त्याबद्दल नक्कीच 1980 साली आपल्या सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाची स्थापना झाली आणि तेव्हापासून आजपर्यंत तब्बल 12 जणांनी जिल्हाध्यक्षपदाचा पदभार सांभाळला. त्यात स्वतः नाईक सरांनी 2 वेळा जिल्हाध्यक्षपद सांभाळलं. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये होत असताना बाळशास्त्रींचं ज्या भूमीत जन्म झाला त्या भूमीत त्यांचं स्मारक व्हावं ही प्रत्येक पत्रकाराची इच्छा होती आणि ती आज खऱ्या अर्थानं पूर्ण झालेली आहे. या भवनाच्या माध्यमातून, या स्मारकाच्या माध्यमातून नुसतं स्मारक नाही तर येणाऱ्या पिढीसमोर, पत्रकार क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या पत्रकारांसमोर एक आदर्शसुद्धा घालून देण्यात आलेला आहे. इथले असणारं ग्रंथालय असेल, आर्ट गॅलरी असेल, त्यामुळे हे जे स्मारक आहे किंवा हे जे दर्पणकारांचं भवन आहे हे भवन एक विद्यापीठ म्हणून पत्रकारांसमोर येणाऱ्या भविष्यकाळात आपल्याला दिसताना पाहायला मिळेल. व्हिडिओ जर्नलिस्ट सुशांत विनायक गावस, कोकण सात ओरोस. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.